सोलापुरातील वळसंग टोल नाक्यावर मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले आहे। याबाबत अधिक माहिती अशी की वळसंग टोल नाक्यावर वाहनाचे फास्टॅग स्कॅन होऊन देखील एका महिलेच्या पतीला आणि दिराला मारहाण करून तिच्या मनास लज्जा वाटेल असे कृत्य केल्याप्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे। ही घटना 14 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास वळसंग टोल नाक्यावर घडली। या प्रकरणी कृष्णा वाघमारे, संदीप गायकवाड, अनिल खांडेकर, योगेश खैराटे, मल्लीनाथ दिंडोरे, सागर हेबळे, दिनेश बिराजदार आणि इतर 3 ते 4 अनोळखी व्यक्तींवर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। या घटनेबाबत अधिक तपास पोलीस हे करीत आहेत।